काँग्रेसच्या प्रभारी अध्यक्षा सोनिया गांधी यांची अंमलबजावणी संचालनालय अर्थात ईडी चौकशी सुरू आहे. याविरोधात काँग्रेस कार्यकर्त्यांकडून देशभरात आंदोलन पुकारण्यात आलंय. संगमनेर बस स्थानक येथे विधिमंडळ पक्ष नेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका व शहर काँग्रेसच्या वतीने काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षा श्रीमती सोनिया गांधी यांच्यावरील चुकीच्या ईडी कारवाईच्या निषेधार्थ मोदी सरकारविरुद्ध धरणे आंदोलन करण्यात आले. काँग्रेस पक्षाला त्यागाची व बलिदानाची मोठी परंपरा आहे. 1885 ते 1947 या कालखंडात अनेक स्वातंत्र्यवीरांनी इंग्रजांच्या गोळ्या छातीवर झेलल्या आहेत. त्यामुळे ईडी व तत्सम केंद्रीय यंत्रणांच्या दबावाला काँग्रेस कार्यकर्ते कधीही घाबरणार नसून खासदार श्रीमती सोनिया गांधी ह्या आजारी असताना त्यांना त्रास दिला जात असून त्यांच्यावरील चुकीच्या ईडी कारवाईचा आम्ही तीव्र निषेध व्यक्त करत असल्याचे आमदार डॉक्टर तांबे यांनी म्हटले असून या कारवाईच्या निषेधार्थ संगमनेरमध्ये काँग्रेसच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. आमदार तांबे म्हणाले, भाजपा सरकार सर्व पातळ्यांवर अत्यंत अपयशी ठरले जात असून या अपयशाविरुद्ध आवाज उठवणाऱ्या काँग्रेस पक्षावर ते ईडी सारख्या यंत्रणांचा वापर करत आहेत. काँग्रेस पक्षाच्या कार्यकाळात अवघ्या 40 ईडी कारवाया झाल्या होत्या, मात्र भाजपच्या काळात 4000 ईडी कारवाया झाल्या आहेत. हे द्वेषाचे राजकारण अत्यंत चुकीचे असून सोनिया गांधी या खंबीर आहेत, लढवय्या आहेत. त्या कधीही अशा कारवायांना भीक घालणार नाहीत. त्यांच्या पाठीशी पूर्ण भारतातील जनता असल्याचंही आमदार डॉक्टर तांबे यांनी म्हटलंय. सिलेंडरचे भाव सांगितले, गॅसचे भाव सांगितले, पेट्रोलचे भाव सांगितले, डिझेलचे भाव सांगितले. पण हे सगळे वाढत असताना आपण काही विचार करणार आहात की नाही? किती जीएसटी लावला मित्रांनो? एकीकडे सांगायचं की आम्हाला डिजिटल इंडिया करायचंय. तुम्हाला माहितीये का कॉम्प्युटरवर किती जीएसटी आहे? 18% आहे जीएसटी. 1 लाखाचा कॉम्प्युटर घेतला तर त्याला 18,000 रुपये भरावे लागतात. आता तर त्यांनी तुमच्या खाण्याच्या पदार्थावर सुद्धा जीएसटी लावला, जो कधी काँग्रेसच्या काळामध्ये नव्हता. डाळीवर जीएसटी, तेलावर जीएसटी, मिठावर जीएसटी. अरे आपण किती दिवस हे सहन करणार आहोत? किती दिवस या देशातल्या गरीब जनतेने हे सहन करायचंय? परवा तर मोदी साहेबांनी या देशातल्या गरिबाची थट्टा उडवली. ते म्हणाले की इतर एवढी संस्कृती नको. म्हणजे गरिबांना मदत करतात ती रेवडी झाली. आणि या देशातल्या अदानींना अंबानींना कोट्यावधी लक्षावधी कोटी रुपये तुम्ही ते देता, ते काय झालं? मित्रांनो विचार करा, या अदानींचं नाव किती भारतीयांनी ऐकलं होतं 14 सालापूर्वी? कोणत्याही भारतीयांनी अदानींचं नाव ऐकलेलं नव्हतं. ते अदानी आज जगातले, नीट लक्षात घ्या, ते अदानी आज जगातले 4 नंबरचे श्रीमंत झालेले आहेत. कुठून आली ही श्रीमंती? कुठून आली ही श्रीमंती? आणि म्हणजे इकडे गरीब माणसाला देताना तुमचे हात थरथर कापतात. तुम्हाला वाटतं हे चुकीचं आहे, गरीब माणसाला मदत नाही करायची? परंतु या देशातल्या यावेळी नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार डॉक्टर सुधीर तांबे, कारखान्याचे अध्यक्ष आबा मोहोळ, संचालक इंद्रजित भाऊ थोरात, तालुका अध्यक्ष मिलिंद कानावडे, शहर अध्यक्ष सोमेश्वर दिवटे, माजी नगराध्यक्ष दिलीपराव पुंड, लक्ष्मणराव कुटे, प्राध्यापक बाबा खरात, जिल्हा परिषद सदस्य रामहरी कातोरे, युवक काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुभाष सांगळे, सुरेश झावरे, युवक शहर अध्यक्ष निखिल पापडेजा, शकील पेंटर, अल्पसंख्याक अध्यक्ष जावेद शेख, शहर उपाध्यक्ष गणेश मादास, शफी तांबोळी, उबेद शेख, सुरेश थोरात, आनंद वरपे, निलेश थोरात, गौरव डोंगरे आदींसह काँग्रेसच्या सर्व सेलचे पदाधिकारी उपस्थित होते. विजन प्लस न्यूजसाठी सचिन सोनवणे, संगमनेर.